सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पवित्र श्रावण मासाच्या समारोपानिमित्त श्री पवनपुत्र हनुमान मंदिरामध्ये पालखी मिरवणूक सोहळा आयोजित करण्यात आला होता। यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून बाजार समिती संचालक बसवराज इटकळे, शिवानंद पुजारी, पुराणिक सिद्धू हिप्परगी आदींसह पदाधिकारी सदस्य उपस्थित होते। मान्यवरांच्या हस्ते श्रींची महापूजा करण्यात आली, त्यानंतर पालखी सोहळा मिरवणुकीसाठी मार्गस्थ झाला। या प्रसंगी पारंपरिक ढोलच्या तालावर मिरवणूक काढण्यात आली। तत्पूर्वी मंदिरामध्ये बसवराज इटकळे, शिवानंद पुजारी यांनी या पालखी सोहळ्याचे महत्त्व सांगितले। बाजार समिती खालच्या मार्केटमधून म्हणजे जोडवापेठमधून या ठिकाणी स्थापन झाले किंवा इथं वसली गेली तेव्हापासून या ठिकाणी पवनपुत्र हनुमानजी यांचं मंदिर या ठिकाणी कैलासवासी चेन्नय्या स्वामी हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी स्थापन झालं आणि तेव्हापासून आज तक आहेत या बाजारपेठेतील सर्व श्रमजीवी कामगार असो, व्यापारी असो किंवा मुनिम लोक असो, सर्वजण मिळून या श्रावण महिन्याच्या पवित्र महिन्यामध्ये रोज या ठिकाणी भजन करून आणि त्याचं भजनाचा समारोप हा समाप्तीमध्ये करायचं हे परंपरा आम्ही आजपर्यंत या ठिकाणी करत आलेलो आहोत आणि याच्यामध्ये सर्व कष्टकरी वर्ग, नोकरदार असो, मालक असो, हे सगळ्यांनी समाविष्ट होऊन सगळ्यांच्या मदतीनं आज या ठिकाणी पालखी उत्सव आमच्या बाजारपेठमध्ये घेऊन फिरवून या ठिकाणी दुपारी महाप्रसादाचं वाटप होतं आहे आणि सर्वांनी मिळून की जेणेकरून आपलं उद्देश एकच आहे की जात पात पंत धर्म कुठलं का असेना आपण सगळे व्यापारी कर्मचारी श्रावण महिना हे पवित्र महिना म्हणून समजून आपण सगळं चालतो आहोत। आज माथाडी कामगार असो, व्यापारी असो, सगळेजण इथं श्रावण महिन्यामध्ये सर्वजण सर्व धर्म समभावाचा विचार घेऊन इथे महिनाभर भजन चालतो आहे। आमुष्या ते आमुष्या भजन चालतो आहे। आमुष्या झाल्यानंतर दुसऱ्याच्या तिसऱ्या दिवशी श्रावण समाप्ती म्हणून आम्ही इथं पूजा करतो आहोत। इथं पालखीचं मिरवणूक वगैरे निघते आहे आणि सगळ्या व्यापाऱ्यांना सहभागी घेऊन व्यापाऱ्यांचा सहभागी असतं आहे, कामगारांचा सहभागी असतं आहे। मिरवणूक झाल्यानंतर महाप्रसादचं वाटप इथं होत असतं आहे आणि सर्व कामगारांच्या सगळं मिळूनच आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो। कमीत कमी हे 25 ते 30 वर्ष झालं हे कार्यक्रम आम्ही श्रावण महिन्यात आम्ही पार पडत असतो। या प्रसंगी उपस्थित भक्तगणांना महाप्रसादाचा लाभ देण्यात आला। यावेळी बाजार समितीमधील व्यापारी, हमाल, तोलार, कामगार आदींसह भक्त उपस्थित होते।